मनुष्याने सर्व जग कमावले पण स्वतःचा आत्मा गमावला तर त्याचा काय लाभ. मनुष्याने सर्व जग कमावले आणि स्वतःचा आत्मा गमावला तर त्याचा काय लाभ. ख्रिस्ताठाई जमलेल्या आणि संत फ्रान्सिस झेवियर त्याच्याजवळ त्याच्या पायाखाली आपल्या प्रार्थना आणि विनंत्या घेऊन आलेल्या माझ्या भाविकांनो, एक गोष्ट सांगितली जाते. जेव्हा संत फ्रान्सिस झेवियर हे गावागावामध्ये जाऊन सुवार्ता सांगायचे तेव्हा ते एका चर्चमध्ये गेले. तेथे त्यांनी पाहिलं की एक मुलगा चर्चच्या पायरीवरती बसलेला होता आणि तो रडत होता. तेव्हा संत फ्रान्सिस झेवियर त्याच्याकडे गेले आणि विचारले त्याला, काय झालं, कशाला रडतोस. तेव्हा त्या मुलाने सांगितले की मला कोणीही येशूबद्दल सांगत नाही. मला कोणीतरी येशूबद्दल मला सांगा, त्याच्या सुवार्तेबद्दल मला सांगा, त्याच्या जीवनाबद्दल मला सांगा. हे शब्द ऐकून संत फ्रान्सिस झेवियर त्याच्या हृदयामध्ये जणू काही एक आग पेटून गेली. जी आग त्याला स्पेनमधून या भारतामध्ये आणलेली होतं. ती आग जी सुवार्ता, परमेश्वराची सुवार्ता सर्व जगभरामध्ये सांगायची. आणि आजच्या दिवशी या नोवेनाच्या 6व्या दिवशी आपल्याला संत फ्रान्सिस झेवियर तीच आग आपल्या सुद्धा हृदयामध्ये पेटावी म्हणून ते प्रार्थना करीत आहेत. आजचा जो विषय आहे तो म्हणजे लेट अस लिव्ह द वर्ड ऑफ गॉड बाय गिव्हिंग होप टू द पुअर. परमेश्वराचा शब्द आपल्या जीवनामध्ये आपण जगून जे गरीब आहेत, ज्यांना आपल्या संसाराने, सोसायटीने रिजेक्ट केलेलं आहे, नाकारलेले आहे, त्यांना आपण आशा दिली पाहिजे. आणि ती आशा कशी देऊ शकतो? ती आशा फक्त जेव्हा आपण हा देवाचा शब्द आपल्या जीवनामध्ये आणून त्याप्रमाणे वागून त्याप्रमाणे जगून ही आशा आपण दुसऱ्यांना देऊ शकतो. असं म्हणतात, जे आपल्याकडे आहे तेच आपण देऊ शकतो. माझ्याकडे पैसे आहेत म्हणून मी देऊ शकतो. माझ्याकडे काहीतरी खायला आहे, जेवण आहे, ते मी दुसऱ्यांना देऊ शकतो. तसंच जर तुमच्याकडे जर येशू ख्रिस्त नसेल, पवित्र आत्म्याची दानं नसतील, तर ती दानं, तो प्रभू येशू ख्रिस्त तुम्ही दुसऱ्यांना देऊ शकत नाही. त्यासाठी हा प्रभू येशू ख्रिस्त प्रथम तुमच्या जीवनामध्ये तो आला पाहिजे, तो राहिला पाहिजे, तेव्हाच त्याला आपण देऊ शकतो. आजच्या पहिल्या वचनामध्ये आपण ऐकतो की दानियेलला एक दर्शन झालं, जेथे तो पाहतो की अशी बरीच राज्य उभारली गेली आणि तीच राज्य पुन्हा कोसळून गेली. आणि एक सत्य तो जाणून घेतो की जे परमेश्वराने त्याच्या लोकांना जे राज्य दिलेलं आहे ते सार्वकालिक राहील. त्याचा कोणीही नाश करणार नाही, कोणीही त्याचा ते नष्ट करू शकत नाही. मागच्या रविवारी आपण ख्रिस्त राजाचा सण साजरा केला. ख्रिस्त राजा आपल्या सर्वांच्या जीवनाचा राजा आहे तो. आणि आपण म्हणतो की हिज किंगडम विल नेव्हर एंड. त्याचं जे राज्य आहे ते कधीच नष्ट होणार नाही. आणि हे जे राज्य आहे ते फक्त शत्रूंना मारून किंवा भरपूर शक्ती संपत्ती असून, राजवाडे असून त्याच्यामध्ये ते होत नाही, परंतु त्याचं राज्य जे आहे ते प्रेमाचं राज्य आहे.
त्याचं जे राज्य आहे ते क्षमेचं राज्य आहे, आशा देणारं राज्य आहे. आणि ते राज्य अजूनही आपण बघत असतो आणि तेच राज्य अजूनही आपल्या जीवनामध्ये वाढत असते. आजच्या शुभवर्तमानामध्ये आपण ऐकत आहोत, प्रभू येशू ख्रिस्त म्हणतो की तुम्ही सर्वांनी सावधान राहा, दररोज प्रार्थना करीत राहा. का? प्रार्थना करणे ही आपला एक जणू काही एक गुण आहे, कारण प्रभू येशू ख्रिस्तांनी स्वतः आपल्याला ती प्रार्थना शिकवलेली आहे. एक जे फादर होते ते सांगतात, बरेच फादर्स किंवा सिस्टर्स जे आहेत ती संस्था किंवा डायसिस किंवा जे त्यांचे कॉंग्रिगेशन आहे ते सोडून जातात. का? कारण ते प्रार्थनेमध्ये वेळ घालवत नाही, ते प्रार्थना करीत नाही. जर ते प्रार्थना करीत असाल तर तुम्ही कधीही देवापासून दूर जाणार नाही. प्रार्थना जणू काही एक आपल्याला परमेश्वर आणि आपले जीवन हे दोन्ही बांधून ठेवत असते. तुमच्या जीवनामध्ये सुद्धा तुमचं कुटुंब आहे, तुमची मुलं बाळं आहेत, तुमची फॅमिली आहे. जेव्हा तुम्ही प्रार्थनेमध्ये असता, तुमच्या कुटुंबामध्ये तुम्ही प्रार्थना करीत असता, तेव्हा जरी तुमच्या जीवनामध्ये संकट आली, दुःख आली, तरी सुद्धा तुम्ही एकदम ताठ उभे राहणार, कारण तुमचा विश्वास आहे की येशू ख्रिस्त तुमच्या बरोबर आहे आणि तो तुम्हाला नक्कीच मदत करणार. ख्रिस्ताठाई जमलेल्या माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आपण संत फ्रान्सिस झेवियर याचा सन्मान करीत असताना संत फ्रान्सिस झेवियर आपल्याला प्रत्येकाला सांगत आहे, एक प्रश्न तो विचारत आहे, तुम्ही आज येशू ख्रिस्तासाठी काय केले? तुम्ही आज येशू ख्रिस्तासाठी काय करणार आहात? आपण फक्त येशू ख्रिस्ताला दुःख देतो का? की येशू ख्रिस्ताला आपल्या कार्याद्वारे, आपल्या वागणुकीद्वारे, आपले जे शब्द आपण वापरतो त्याच्याद्वारे आपण त्याला आनंद देतो का? एक सुंदर असं गाणं आहे, आपण ते कधी दररोज म्हणत असतो, मी कुठेही कसाही असो, ख्रिस्त माझ्यामध्ये तो दिसो. आपण कुठे असो, आपण आपल्या ज्या वागणुकी आहेत, जी आपली कामं आहेत, जे आपले शब्द आहेत, त्याच्याद्वारे येशू ख्रिस्त दुसऱ्यांना दिसला पाहिजे. जर तो येशू ख्रिस्त दिसत नसेल तर आपण म्हणू शकत नाही की आपण ख्रिस्ती आहोत. मी ख्रिस्ती आहे, मी ख्रिस्त आहे असं आपण बोलू शकतच नाही. म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, संत फ्रान्सिस झेवियर हे स्पेनमधून आपल्या भारतामध्ये आले फक्त एकच गोष्टीसाठी. ती गोष्ट म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताचा शब्द प्रत्येक लोकांना द्यायचा. येशू ख्रिस्ताचा शब्द प्रत्येक लोकांना घोषित करायचा, सर्वांना येशू जवळ आणायचं. ते त्याचं कार्य होतं आणि तेच कार्य आपल्या सुद्धा ते पुढे न्यायचं आहे. आणि ते पुढे नेण्यासाठी येशू ख्रिस्त आपल्या जीवनामध्ये, आपल्या हृदयामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या संसारामध्ये, सोसायटीमध्ये असला पाहिजे. तेव्हाच ते कार्य, परमेश्वराचं राज्य आपण उभारू शकतो. म्हणून या मिसामध्ये आपण सहभागी होत असताना आपण हीच प्रार्थना करूया की आपण सुद्धा परमेश्वराचे जो शब्द आहे तो दुसऱ्यांना द्यायचा आणि घोषित करायचा. आमेन.